Okay, dear student, let me sorry. Now, today, at this time, we will start with our physical and inorganic chemistry CH301. And the chapter name is colligative property. In that colligative property, we have seen derivation of depression in a freezing point in the last lecture. And in this lecture, we have seen how depression in a freezing point can be calculated, or the equation can be derived. That we have been seen in that we have plotted vapor pressure against temperature curve. There will be three curves. First will be, that is, OQ curve is there for the solution. Then a MN curve will be there for the pure solvent, and one more curve as a RS, which is called as the sublimation curve, and due to which there will be the two equations, and that two equations, with the help of these two equations, it is possible to calculate what is there or derive the equation for depression in a freezing point. And after deriving equation for a freezing point, we have seen that this depression in a freezing point depends upon the mole fraction of solute, and for that purpose we have concluded that, that is, depression in a freezing point, what it is there here, depression in a freezing point, 1 minute, let me highlight the pointer. Then this depression in a freezing point is the colligative property, because it depends upon this number of solute particle or mole fraction, and that's why this another colligative property. When you are going to add the non-volatile solute into the solvent, at that time what happens there, it's a freezing, the solution or the freezing point of the solution is getting to be decreased, and that will depend upon the number of solute particle that you have been added. And so that this depression in a freezing point is a colligative property that we have been concluded last time. Now, since we have seen that this depression in a freezing point, we have there concluded or shown the equation, this delta TV is what it is there, depending upon this number of solute particle or mole fraction, and for that purpose, what it is there, this better way to relate this depression in a freezing point with the molality, and for that purpose, what it is there, since we know that this mole fraction is nothing but what it is there, mole fraction of solute is given by number of moles of solute divided by the total number of moles. This number of solute particle, since it is equivalent to molality of B, isn't it? And for that purpose, MB upon NA plus NB. Now, since we are going to add into the solvent very less amount of solute, and for that purpose, in the denominator, this solvent is a number of solvent particle are the more as compared to number of solute or solute particle, and therefore this Na plus Mb will be nearly equal to what it is there, Na, and for that purpose this Nb should be equal to Nb upon Na. Now here we have seen Mb is the molality, Na is the number of moles of solvent per 1000 gram, number of moles of A per 1000 grams of solvent, and therefore again this Na is nothing but number of moles of solvent is nothing but the weight upon molecular weight. This is a weight and this is molecular weight of solvent, and again here Na plus Nb is equal to Na, or Na plus Mb should be equal to Na, and therefore this Nb is equal to
this MB upon NA. And that's why here again, NA is nothing but 1000. What it is there? 1000 upon MA. In short, MA is the molecular weight of the solvent. आणि म्हणून आपलं हे जे काही इक्वेशन असेल एन बी जे आपण इथे पाहिलंय दॅट एन बी शुड बी इक्वल टू एन बी इज इक्वल टू एम बी इन टू एम ए अपॉन 1000. आपलं इक्वेशन होतं डेल्टा टी एफ म्हणजेच काय डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंट इज इक्वल टू आर टी ए नॉट स्क्वेअर. इथे बघा हा आर टी ए नॉट स्क्वेअर अपॉन डेल्टा एच एफ इन टू एन बी हे इक्वेशन now will become आपण जर ह्या एन बी ची व्हॅल्यू टाकली डेल्टा टी एफ आर टी ए नॉट स्क्वेअर ॲज इट इज अपॉन डेल्टा एच एफ ॲज इट इज आणि हा एन बी रिप्लेस केला आपण एम बी इन टू मॉलिक्युलर वेट ऑफ सॉल्वंट डिवायडेड बाय 1000. आणि हे इक्वेशन जर फर्दर सिम्प्लिफाय केलं तर डेल्टा टी एफ इज इक्वल टू आर टी ए नॉट स्क्वेअर इन टू हा एम ए अपॉन हा 1000 इन टू डेल्टा एच एफ आणि इंटू हा एम बी. मग आता बघा इथे सुद्धा आर कॉन्स्टंट दिस टी एन आर दॅट इज बॉइलिंग पॉईंट ऑफ सॉल्वंट कॉन्स्टंट एम ए मॉलिक्युलर वेट ऑफ सॉल्वंट हे कॉन्स्टंट कारण की मॉलिक्युलर वेट सॉल्वंट किंवा सोल्युटची जे काही ती प्रॉपर्टी कसं आहे कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी 1000 हा डेल्टा एच एफ दिलेल्या सॉल्वंटला दिलेल्या टेम्परेचरला म्हणजे या टेम्परेचरला त्याचा हीट ऑफ फ्युजन सॉरी मोलर हीट ऑफ फ्युजन विल रिमेन कॉन्स्टंट. आणि म्हणून हे कॉन्स्टंट हे कॉन्स्टंट हे कॉन्स्टंट हे कॉन्स्टंट आणि हे कॉन्स्टंट आणि म्हणून ते सगळे कॉन्स्टंट जर एकत्र केले आणि कॅल्क्युलेट केला तर तो एक कॉन्स्टंट होऊ शकतो ॲज अ के एफ इन टू एम बी. आणि के एफ म्हणजेच काय हा आर टी एन आर स्क्वेअर एम ए अपॉन 1000 इन टू डेल्टा एच एफ वेअर दिस के एफ इज कॉल्ड ॲज वर इट इज देअर मोलल डिप्रेशन फ्रीझिंग पॉईंट कॉन्स्टंट. आणि अबव इक्वेशन डिप्रेशन इन फ्रीझिंग पॉईंट इज अ कॉन्स्टंट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वॉट इट इज देअर मोलॅलिटी ऑफ सोल्यूट. आता इथे बघा आता हा जो काही डिप्रेशन इन अ पॉइंट आहे हा डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉइंट हा काय झाला तर कशावर अवलंबून आहे एम बी हा तो कॉन्स्टंट राहील हा व्हेरी होईल डेल्टा टी एफ वाढेल किंवा कमी होईल तर कशामुळे कमी होईल जर तुमचं ही मोडॅलिटी वाढली किंवा कमी होईल त्यावेळेस तो काय होईल हा डेल्टा टी एफ वाढेल इन्क्रीज होईल किंवा डिक्रीज होईल म्हणजेच काय झालं हा डेल्टा टी एफ कशावरती अवलंबून आहे या एम बी वरती कारण की हे तर कॉन्स्टंट आहे आणि म्हणून डेल्टा टी एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोलॅलिटी ऑफ बी. आणि म्हणून डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंट इज अ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. आता ही डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंट हा जो काही आपण कॉन्स्टंट पाहिला या कॉन्स्टंट जो आहे डेल्टा टी एफ इज इक्वल टू के एफ इन टू एम बी आणि तो के एफ म्हणजे काय ते आपण पाहिलं की या केपला नंतर काय म्हटलं जातं हा काही कॉन्स्टंट आहे या कॉन्स्टंटला एक नाव दिलं गेलंय दिस इज नथिंग बट द क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट. आता ज्या वेळेस मोलॅलिटी एक असेल त्यावेळेस डेल्टा टी एफ इज इक्वल टू काय होईल के एफ आणि म्हणून के एफ कॅन बी डिफाइंड ॲज कसं डिफाईन करणार याला के एफला म्हणजेच तर के एफ हे तो पॉइंट आहे म्हणजेच डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉइंट आहे की जेव्हा मोलॅलिटी किती असेल क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट इज डिफाइंड ॲज द डिप्रेशन इन फ्रीझिंग पॉइंट प्रोड्यूस्ड वेन वन मोल ऑफ सोल्यूट इज प्रेझेंट इन 1000 ग्रॅम्स ऑफ सॉल्वंट. मग त्याचे युनिट असेल आता बघा आता हे इथे आपण पाहिलं काय पाहिलं आर कॉन्स्टंट टी एन आर कशामध्ये ॲब्सोल्यूट किंवा डिग्री सेंटीग्रेड मॉलिक्युलर वेट इथे के जी पर ग्रॅम आणि म्हणून काय असेल युनिट काय असेल के जी मोल रेस टू मायनस 1. आता हा जो काही के एफ आहे हा काय झाला इथे आपण पाहिलं या इक्वेशनमध्ये काय
this kf here it is a delta hf kini manjes kay this is a molar heat of fusion ya molar heat la fusion la jar tumhi molecular weight ne divide kele tar kay milel tumhala latent heat of fusion as a lf ani manun in terms of latent heat of fusion kf should be equal to r T n r square upon 1000 into lf and cryoscopic constant may be theoretically determined using above equation literature madhe tyanche values available astil water sathi freezing point jacha 00 degree centigrade hai ti kiti asel tyachi value 1.86 ya benzene sathi tyacha freezing point benzene cha ahe 5.50 tyachi value asel 5.12 kf chi acetic acid jacha freezing point kiti hai 16.50 degree centigrade त्याची kf किती असेल 3.82 अशा पद्धतीने हा नेप्थेलिन ज्याचा फ्रीजिंग पॉइंट आहे 80.36 आणि ज्याचा kf व्हॅल्यू असेल 6.90 आता हा फिनॉल ज्याचा फ्रीजिंग पॉइंट आहे 42.10 डिग्री सेंटीग्रेड त्याचा kf व्हॅल्यू आहे 7.30 सायक्लोहेक्सेन ज्याची फ्रीजिंग पॉइंट आहे 6.70 आणि ज्याचा kf असेल 20.20 म्हणजेच काय झालं की प्रत्येक वेगवेगळ्या सॉल्व्हंटचं फ्रीजिंग पॉइंट कसा आहे कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी आहे ती सुद्धा वेगवेगळी आहे त्याचप्रमाणे लिटरेचरमध्ये वेगवेगळ्या व्हॅल्यू कोणाच्या केएफच्या आपल्याला इथे आढळून येतील आणि अशा पद्धतीने हा क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट की जो डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉइंट आहे जेव्हा मोलॅलिटी ही किती असेल 1 असेल आता ही जी काही कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहे आपण मागे इलेव्हेशन इन अ बॉइलिंग पॉइंट पाहिलं त्या इलेव्हेशन इन अ बॉइलिंग पॉइंटवरून आपण काय कॅल्क्युलेट केलं होतं मॉलेक्युलर वेट कॅल्क्युलेट केलं होतं तशाच पद्धतीने इथे सुद्धा मॉलेक्युलर वेट कोणाचं जो अननोन सोल्यूट आहे जो आपल्याला माहिती नाही ज्याचं नाव माहिती नाही त्याचं मॉलेक्युलर वेट माहिती नाही त्याचं कुठलंच इन्फॉर्मेशन आपल्याकडे नाही त्या अननोन मॉलिक्युलर सबस्टन्सचं आपल्याला मॉलिक्युलर वेट काय करता येतं कॅल्क्युलेट करता येतं आणि म्हणून विथ द हेल्प ऑफ दिस कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी ऑल्सो इट इज पॉसिबल टू कॅल्क्युलेट मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट मग मॉलिक्युलर वेट ऑफ नॉन वॉलेटाईल सोल्यूट कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय नोईंग डिप्रेशन अँड फ्रीझिंग पॉईंट कॉन्सन्ट्रेशन अँड क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट समजा डब्ल्यू बी ग्रॅम आपण काय घेतला सोल्यूट घेतला आणि ज्याचं मॉलिक्युलर वेट किती आहे हे एम बी आहे जो आपण डिझॉल्व केला कशामध्ये या डब्ल्यू ए ग्रॅम्स ऑफ सॉल्टमध्ये डिझॉल्व केला की ज्याचं मॉलिक्युलर वेट किती आहे एम ए मग हे डब्ल्यू बी वेट आपल्याला माहिती आहे डब्ल्यू ए ग्रॅम्स ऑफ सॉल्वंट वजन आपल्याला माहिती आहे मॉलिक्युलर वेट जो सॉल्वंट जो लोन आहे ते माहिती आहे आपल्याला आपण डेल्टा टी एफ कशाने डिटरमाइन करू शकतो तर ते डिटर्मिन करत असताना मग वेट ऑफ द सोल्यूट पर 1000 ग्राम आपण कसं कॅल्क्युलेट करणार वेट डब्ल्यू बी इंटू 1000 अपॉन डब्ल्यू ए आणि म्हणून मोलॅलिटी ऑफ द सोल्युशन एम बी इज इक्वल टू काय हे वेट अपॉन मॉलिक्युलर वेट हे मॉलिक्युलर वेट आणि म्हणून एम बी इज इक्वल टू डब्ल्यू बी इंटू 1000 अपॉन डब्ल्यू ए डिवायडेड बाय एम बी म्हणजेच काय डिनॉमिनेटर ऑफ डिनॉमिनेटर होईल की नाही तो आणि म्हणून इथे इट विल बी इन ऍट द मल्टीप्लाइड अँड देअरफॉर वी नो दॅट डेल्टा टी एफ इज इक्वल टू के एफ इंटू एम बी आय एम बीची व्हॅल्यू आपल्याकडे आहे ती जर तुम्ही सबस्टिट्यूट केली त्या इक्वेशनमध्ये या इक्वेशनमध्ये तर दॅट विल बी डेल्टा टी एफ इज इक्वल टू के एफ इंटू आय एम बी डब्ल्यू बी इंटू 1000 अपॉन डब्ल्यू ए इंटू एम बी आपल्याला काय करायचं आहे वी हॅव टू कॅल्क्युलेट आपण डेल्टा टी एफ मोजून आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेट करायचं आहे आणि म्हणून हे एम बी जर तुम्ही या साईडला घेतलं आणि हा डेल्टा टी एफ सिम्पली या डिनॉमिनेटरला जाईल इकडे इथे जर घेतला तर दॅट इक्वेशन विल बी एम बी इज इक्वल टू 1000 इंटू डब्ल्यू बी इंटू के एफ अपॉन डेल्टा टी एफ इंटू डब्ल्यू ए आणि अशा पद्धतीने आपल्याला मॉलिक्युलर वेट कोणाचं या अननोन सोल्यूटचं कॅल्क्युलेट करता येतं विथ द हेल्प ऑफ दिस
डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉइंट. आता बघा इथे आपण काय केलंय, इथे हा 1000 हा तो नंबर आहे, डब्ल्यू बी आपण वेट मोजून घेतलेलं आहे. के एफ लिटरेचरमध्ये त्या दिलेल्या सॉल्व्हंटसाठी आपल्याला काय मिळेल, के एफ माहिती आहे. हा डब्ल्यू ए आपण काय केलं, किती व्हॅल्यूम घेतला आहे सॉल्व्हंटचा, दॅट वी नो. आणि हा डेल्टा टी एफ आपण काय करणार आहोत, आपण मोजणार आहोत, येतं लक्षात. आणि तो मोजल्यानंतर म्हणजेच फ्रीजिंग टेम्परेचर ऑफ सॉल्व्हंट, फ्रीजिंग टेम्परेचर ऑफ सोल्युशन आपण मोजणार आहोत, आणि त्यांच्यावरनं डेल्टा टी एफ काढणार आहोत आपण. तो डेल्टा टी एफ आपल्याला माहिती आहे, म्हणजेच काय, 1000, डब्ल्यू बी माहिती आहे, के एफ माहिती आहे, डेल्टा टी एफ माहिती आहे, आणि डब्ल्यू ए माहिती आहे. अँड बाय नोईंग ऑल दिस, म्हणजेच काय, इथे मोजायचं काय, फक्त तुम्हाला इथे डिटरमाइन काय करायचं, फक्त डेल्टा टी एफ. आणि नुसतं डेल्टा टी एफ डिटरमाइन केला त्या दिलेल्या अननोन सोल्युटसाठी, तरी सुद्धा तुम्हाला काय कॅल्क्युलेट करता येतं, मॉलिक्युलर वेट एम बी, कोणाचं, त्या अननोन सोल्युटचं. अँड देअर फॉर इट इज पॉसिबल टू कॅल्क्युलेट मॉलिक्युलर वेट ऑफ द सॉल्व्हंट सोल्युट फ्रॉम द डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. आणि म्हणून फ्रॉम अबव इक्वेशन इट इज पॉसिबल टू कॅल्क्युलेट मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्युट. मग वन्स यू कॅल्क्युलेटर मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्युट, मग त्या मॉलिक्युलर वेटचा कुठला सोल्युट असेल हे आपल्याला लिटरेचरमध्ये मिळेल. मग त्या सोल्युटचं नाव मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये असलेले कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, म्हणजेच काय त्याच्यामध्ये असलेले इलेमेंट किंवा ॲटम कुठले कुठले आहेत ते आपल्याला कळेल. ते कळल्यानंतर त्याचं नाव माहिती झालं, मॉलिक्युलर वेट माहिती झालं, तर त्याचे आपल्याला स्ट्रक्चर काढता येईल. आणि स्ट्रक्चर काढलं तर आपल्याला त्याच्यामध्ये असलेले कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन यांची संख्या किती हे आपल्याला करता येऊ शकतं. आणि म्हणून विथ द हेल्प ऑफ हा फ्रीजिंग पॉईंट, नुसता फ्रीजिंग पॉईंट मोजून आपल्याला काय कॅल्क्युलेट करता येतं, इट इज पॉसिबल टू कॅल्क्युलेट मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्युट. वी कॅन प्रेडिक्ट द स्ट्रक्चर ऑफ सोल्युट, वी कॅन सी द केमिकल फॉर्म्युला ऑफ सोल्युट, वी कॅन फाइंड आउट द कम्प्लीट इन्फॉर्मेशन बाय नोईंग डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट अँड कॅल्क्युलेटिंग मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्युट विथ हेल्प ऑफ दिस कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. आता ही क्वालिगेटिव्ह प्रॉपर्टी जी आहे डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉईंट, हाऊ इट कॅन बी डिटरमाइन, दॅट कॅन बी कॅल्क्युलेटेड इन द लॅबोरेटरी, हे कशा पद्धतीने आपल्याला डिटरमाइन करता येईल, कशा पद्धतीने आपल्याला मोजता येईल, किंवा त्याचं एक्सपेरिमेंटल डिटर्मिनेशन कशा पद्धतीने करता येईल हे आपल्याला इथे पाहायचं आहे. आता ही एक मेथड आहे, आपण लॅबोरेटरीमध्ये जी मेथड जो वापरणार आहोत त्याच्या आपल्याकडे एक्सपेरिमेंट आहे. ज्यावेळेस तुम्ही फिजिकली कॉलेजला येणार, कॉलेजला हजर राहणार, ज्यावेळेस तुमचे प्रॅक्टिकल सुरू होतील, त्यावेळेस आपल्याला तुम्हाला लॅबोरेटरीमध्ये एक एक्सपेरिमेंट करायचं आहे, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट ऑर टू कॅल्क्युलेट द मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्युट बाय डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट, अशा पद्धतीचे आपल्याला एक एक्सपेरिमेंट आहे. तर तो एक्सपेरिमेंट तुम्हाला आपण करणार आहोत इथे लॅबोरेटरीमध्ये. तर हे आहे बेकमन्स मेथड. आता या बेकमन्स मेथडमध्ये हे ॲपरेटस दिलेले आहेत, बघा आहे कंटेनर, आलं का लक्षात. या कंटेनरमध्ये एक फ्रीजिंग ट्यूब ठेवलेली आहे, ही फ्रीजिंग ट्यूब ज्याला आउटर जॅकेट हा लावलेला आहे. या फ्रीजिंग ट्यूबमध्ये हा आहे कॉर्क, आणि या कॉर्कमधून हा थर्मामीटर, हा स्टरर, आणि हा आहे साईड आर्म. तर या फ्रीजिंग कंटेनरमध्ये, या कंटेनरमध्ये इथे हे जे काही दिसतंय तुम्हाला हे राऊंड किंवा हे, तर हे आहे फ्रीजिंग मिक्सर. आता हे फ्रीजिंग मिक्सर साधारणतः आपल्याला माहिती आहे, आपण साधारणतः फ्रीजिंग मिक्सर किंवा आपल्या माहितीतलं फ्रीजिंग मिक्सर कुठलं आहे, सॉल्ट अँड आईस, येते का लक्षात, काय, सॉल्ट अँड आईस. आता या सॉल्ट अँड आईसमध्ये हा सो एक स्टरर परत इथे इंट्रोड्यूस केलेला आहे. आता या कंटेनरमध्ये, या मोठ्या कंटेनरमध्ये हा छोटा आउटर ट्यूब ठेवलेला आहे किंवा इंट्रोड्यूस केलेला आहे, आणि ज्याच्यामध्ये ही फ्रीजिंग ट्यूब ही इथे आपण दिसते तुम्हाला. या फ्रीजिंग ट्यूबमध्ये थर्मोमीटर, हा स्टरर, आणि हा साईड आर्म. तर इथे सुद्धा दोनदा तुम्हाला फ्रीजिंग पॉईंट हा डिटरमाइन करायचा आहे. काय करतात,
सुरुवातीला प्युअर सॉल्व्हंट घेतात कशामध्ये, या फ्रीजिंग ट्यूबमध्ये, इथे या फ्रीजिंग ट्यूबमध्ये प्युअर सॉल्व्हंट घेतला. प्युअर सॉल्व्हंट घेतल्यानंतर कुठून घेणार, या इथून घेणार, मोजून काहीतरी 20 ml किंवा 25 ml किंवा 10 ml सॉल्व्हंट घेणार, प्युअर सॉल्व्हंट. तर त्या सॉल्व्हंट या फ्रीजिंग ट्यूबमध्ये घेणार, या फ्रीजिंग ट्यूबमध्ये घेतल्यानंतर त्याला कॉर्क लावणार, थर्मोमीटर आहे तिथे अटॅचमेंट, इथे स्टरर आहे, आणि ही पूर्ण असं ही फ्रीजिंग ट्यूब या आउटर जॅकेटमध्ये ठेवणार तुम्ही, आणि ती पूर्ण असेंब्ली कशामध्ये, या कंटेनरमध्ये, म्हणजेच काय, फ्रीजिंग मिक्सरमध्ये डीप करणार. हा स्टरर जो आहे तो कंटिन्युअसली खालीवर किंवा स्टर करत राहणार. तर हे सोल्युशन जे आपलं प्युअर सॉल्व्हंट जे आहे सुरुवातीला ते स्टर होत राहील. मग काय होतं, हे फ्रीजिंग मिक्सर आहे, या फ्रीजिंग मिक्सरमुळे हे जे काही प्युअर सॉल्व्हंट आहे, हे प्युअर सॉल्व्हंट काय व्हायला लागेल, त्याचं टेम्परेचर कमी व्हायला लागेल, आणि या कंटिन्युअस स्टरिंगने जी काही कुलिंग होईल ती कुलिंग कशी असेल, युनिफॉर्म कुलिंग असेल. कसं असेल, युनिफॉर्म कुलिंग असेल, आणि टेम्परेचर काय होत जाईल, कमी कमी होत जाईल. आता टेम्परेचर कमी कमी होत जात आहे, एक टेम्परेचर असं येईल की ज्या टेम्परेचरला तुम्हाला या फ्रीजिंग ट्यूबमध्ये क्रिस्टल यायला सुरुवात झालेली दिसेल तुम्हाला, आणि ती क्रिस्टल सुरुवात झाल्यानंतर जोपर्यंत कम्प्लीट क्रिस्टलायझेशन होत नाही तोपर्यंत काय होईल, हे जे काही टेम्परेचर आहे हे टेम्परेचर कॉन्स्टंट राहील. जे टेम्परेचरला क्रिस्टलायझेशन सुरुवात झाली तेच टेम्परेचर कॉन्स्टंट राहील जोपर्यंत हे कम्प्लीट क्रिस्टलायझेशन किंवा कम्प्लीट सॉलिडिफिकेशन होत नाही तोपर्यंत ते टेम्परेचर कॉन्स्टंट राहील. अँड ते टेम्परेचर झालं फ्रीजिंग टेम्परेचर ऑफ प्युअर सॉल्व्हंट. नंतर काय करणार, या आउटर जॅकेटमधून ही ट्यूब बाहेर काढणार, त्याचा मधलं ते जे काही सॉल्व्हंट आहे ते नॉर्मल टेम्परेचरला आणणार, आणि ते काय करणार, ड्रेन करून देणार. मग सुरुवातीला आपण जे प्युअर सॉल्व्हंट घेतलं होतं तेवढंच व्हॅल्यूम त्या सॉल्व्हंटचा घेणार. त्याच्यामध्ये नॉन होलॅटाईल सोल्यूट की जो अननोन आहे तो घेणार, आणि त्याला काय करणार, डिझॉल्व करणार एका बीकरमध्ये, आणि ते सोल्युशन जे झालं, आता सोल्युशन सेकंडा दुसऱ्यांदा, आणि ते सोल्युशन तुम्ही या साईड आर्ममधून काय करणार, इथे टाकणार या फ्रीजिंग ट्यूबमध्ये. आता या फ्रीजिंग ट्यूबमध्ये काय आहे, सोल्युशन, सोल्यूट प्लस सॉल्व्हंट, परत सेम प्रोसिजर रिपीट करणार. तुम्ही या आउटर जॅकेटमध्ये ही इनर ट्यूब किंवा फ्रीजिंग ट्यूब ठेवणार की ज्याला थर्मोमीटर आणि स्टरर आहे तो या आउटर जॅकेटमध्ये ठेवणार, आणि ते आउटर जॅकेट परत इथे इंट्रोड्यूस करणार. हे बाहेरची असेंब्लीमध्ये जे काही फ्रीजिंग मिक्सर आहे ते परत स्टर करायचं, आणि हे आतलं सोल्युशन हे काय हे कंटिन्युअसली स्टर करत राहायचं. इथे सुद्धा टेम्परेचर हे कमी होत जाईल, टेम्परेचर कमी होत जाईल कशामुळे, या फ्रीजिंग मिक्सरमुळे. जे जसं जसं त्याला कोल्डनेस मिळत जाईल तशात कुलिंग होत जाईल, त्या पद्धतीने टेम्परेचर हे कमी होत जाईल, आणि एक टेम्परेचर असं येईल की ज्या टेम्परेचरला क्रिस्टल्स किंवा सॉलिड तयार व्हायला लागेल, आणि ज्या टेम्परेचरला क्रिस्टल किंवा सॉलिड तयार व्हायला लागेल ते टेम्परेचर कसं राहील, कॉन्स्टंट राहील. कुठपर्यंत, जोपर्यंत हा पूर्ण व्हॅल्यूम कोणाच्या सॉल्व्हंटचा काय होत नाही, फ्रीज होत नाही, त्याचं सॉलिडिफिकेशन होत नाही, त्याचं क्रिस्टलायझेशन होत नाही, तोपर्यंत ते कसं राहील, कॉन्स्टंट राहील. अँड दॅट कॉन्स्टंट टेम्परेचर विल बी फ्रीजिंग टेम्परेचर ऑफ सोल्युशन. What it is the freezing temperature of solution. आणि म्हणून हा चेंज इन फ्रीजिंग पॉइंट, what it is there, this change in freezing point कसं असेल, प्युअर सॉल्व्हंट or the temperature, freezing temperature of pure solvent minus freezing temperature of solution, and that will be nothing but what it is there, depression in freezing point. मग इथे बघा, the difference of freezing point of solvent T0 and TF and T can be gives depression in freezing point. The experimental setup या मेथडला बॅकमन्स मेथड म्हणतात, आणि याच्यामध्ये काय काय असेल, याच्यामध्ये हार्ड ग्लास ट्यूब ज्याला फ्रीजिंग ट्यूब म्हणणार, ही हार्ड ग्लास ट्यूब, ही फ्रीजिंग ट्यूब ज्याला थर्मोमीटर, आणि
काय असेल, स्टरर अटॅच केला असेल ती या आउटर ट्यूब मध्ये किंवा आउटर जॅकेट मध्ये ठेवलेली असेल. द आउटर जॅकेट ट्यूब अलॉंग विथ दिस फ्रीजिंग ट्यूब इज इन्सर्टेड इन द फ्रीजिंग मिक्सर. हे झालं फ्रीजिंग मिक्सर. अँड द फ्रीजिंग मिक्सर इज द मिक्सर ऑफ सॉल्ट अँड आईस. व्हॉट इट इज देअर, सॉल्ट अँड आईस चे मिक्सर आहे 20-80%. द डेफिनेट व्हॅल्यू ऑफ सॉल्व्हंट इज प्लेस्ड इन टू द फ्रीजिंग ट्यूब. द ट्यूब इज क्लोज्ड विथ द कॉर्क and provided with a Beckmann's thermometer and metal stirrer. The constant temperature is recorded and that temperature will be, what it is there, that temperature will be T0. And he procedure repeat karayji parat konasati, solution sati, and that will give what it is there, delta Tf. And to delta Tf apan kasha madhe molecular weight cha formula madhe thevla ha delta Tf. तर आपल्याला काय मिळेल, त्या प्युअर सॉल्व्हंटसाठी केएफ आपल्याला माहिती असेल. आपण W2 म्हणजेच वेट ऑफ सोल्युट मोजून घेतलेला आहे. व्हॅल्यूम किंवा वेट ऑफ सॉल्व्हंट आपल्याला माहिती आहे. हा डेल्टा टीएफ तुम्ही या इथून कॅल्क्युलेट केलेला आहे. मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेट करता येईल तुम्हाला कशावरनं, या प्युअर सॉल्व्हंट आणि सोल्युशनचं बॉइलिंग पॉईंट सॉरी फ्रीझिंग पॉईंट मेजर करून. आता ही फिगर आहे बघा, या फिगर मध्ये काय काय असेल प्रश्न विचारला जातो. काय फिगर प्रश्न विचारला जातो, विथ द हेल्प ऑफ नीट अँड लेबल डायग्राम एक्सप्लेन द डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉइंट. व्हॉट इट इज देअर, एक्सप्लेन द डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉइंट टू कॅल्क्युलेट मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्युट. आता इथे या फिगर मध्ये हा बेकमन्स थर्मोमीटर, थोडीशी मोठी फिगर मी तुम्हाला दाखवतो. इथे हा कॉर्क आहे आणि त्याला स्टरर लावलेला आहे. हा साईड आर्म आहे इथे लक्षात. ही झाली इनर ट्यूब म्हणजेच काय, फ्रीजिंग ट्यूब. हा झाला आउटर जॅकेट म्हणजेच काय, आउटर स्पेस. इथे सुद्धा या आउटर जॅकेट हा कसा आहे, एम्प्टी आहे. कशासाठी, टू अवॉइड द सडन कुलिंग. टू अवॉइड द सडन कुलिंग म्हणजेच काय, या फ्रीजिंग टेम्परेचर मिक्सरचं जे काही टेम्परेचर असेल ते टेम्परेचर साधारणतः किती असेल, मायनस मध्ये असेल, -4 -5 -10 वगैरे टेम्परेचर असेल. आणि एवढं कमी टेम्परेचर डायरेक्टली त्याच्यामध्ये जर तुम्ही ही ट्यूब ठेवली तर काय होईल, इट विल बी दी हे सोल्युशन आणि हे फ्रिजिंग मिक्सर यांच्या डायरेक्ट कॉन्टॅक्ट होईल. त्यामुळे सुपर कुलिंग हे होऊ शकतं आणि जे काही टेम्परेचर तुम्हाला पाहिजे ते टेम्परेचर व्यवस्थित मिळणार नाही किंवा ॲक्युरेट मिळणार नाही. त्यासाठी काय केलं जातं, ती एक एम्प्टी ट्यूबमध्ये इंट्रोड्यूस केली जाते की जी त्या ट्यूबपेक्षा मोठी असते, जिथे स्पेस असेल. हे स्पेस काय करेल, हा स्पेस डायरेक्ट कॉन्टॅक्ट बिटवीन द सोल्युशन आणि फ्रीजिंग मिक्सर हा अवॉइड करेल की ज्याच्यामुळे सुपर कुलिंग हे होणार नाही आणि ज्याच्यामुळे टेम्परेचर डिफरन्स जो काही असेल तो ॲक्युरेट आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल किंवा मिळवता येईल. आता तिसरी क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी आहे, व्हॉट इज देअर, ऑस्मोसिस सॉरी चौथी. पहिली तर आपण पाहिली लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, दुसरी आपली आपण पाहिली इलेवेशन इन अ बॉइलिंग पॉईंट, तिसरी आपण पाहिली डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉईंट, आणि चौथी क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी आहे ऑस्मोसिस किंवा अँड ऑस्मोटिक प्रेशर. तर त्यासाठी आपल्याला काही टर्म्स आपल्याला स्टडी करावे लागतील पहिल्यांदा. तर बिफोर दॅट इथे आपल्याला एक प्रश्नांची मालिका थोडीशी पाहावी लागेल. एक तर आपल्याला हे होईल की डिराईव्ह द एक्सप्रेशन फॉर डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. तर हा ग्राफ तुम्हाला काढावा लागेल. हा ग्राफ काढल्यानंतर व्हॉट इट इज देअर, तुम्हाला स्टेप बाय स्टेप हे इक्वेशन काय करावं लागेल, डिराईव्ह करावं लागेल. हे एक्सप्रेशन विचारलं गेलं तर साधारणतः एक्सप्रेशन किती मार्क्सला विचारला जाईल, 6 मार्क्सला हे प्रश्न विचारला जातो. त्यासाठी ही लेबल फिगर काढा, प्रत्येक याला तुम्ही नावं असाईन करा आणि त्याचा याला दिलेलं जे काही आहे इक्वेशन्स आहेत ते इक्वेशन्स बरोबर मांडा. त्या इक्वेशनवरनं तुम्ही काय कॅल्क्युलेट करा, काय शो करा की हे जे काही डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉईंट आहे, हे डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉईंट डेल्टा टी एफ इज इक्वल टू आर टी ए नॉट स्क्वेअर डेल्टा एच एफ इन टू एन बी,
हे शो करा, शो करा म्हणजे प्रूव्ह करा की त्याच्यावरनं आपल्याला प्रूव्ह करता येईल की डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंट म्हणजेच डेल्टा टी एफ कशावर अवलंबून आहे, मोलॅलिटी किंवा नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स. नंतर या डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंटचं रिलेशन कशा बरोबर, या मोलॅलिटी बरोबर, आणि इथे सुद्धा आपल्याला प्रूव्ह करता येईल. व्हॉट वी कॅन प्रूव्ह, दॅट इज दिस डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंट डेल्टा टी एफ इज इक्वल टू के एफ इन टू एम बी. नंतर आपल्याला हा क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट म्हणजे काय तो आपल्याला एक्सप्लेन करायचा आहे. शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये हा विचारला जातो. इथे विचारला जाईल एक्सप्रेशन डिराइव और शो द डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंट इज रिलेटेड विथ द मोलॅलिटी, किंवा डिराइव द एक्सप्रेशन फॉर फ्रीझिंग पॉईंट अँड मोलॅलिटी ऑफ सोल्युशन, किंवा गिव्ह द रिलेशन बिटवीन फ्रीझिंग पॉईंट अँड मोलॅलिटी ऑफ सोल्युट. तर तुम्हाला एक्सप्रेशन द्यायचे आहे. नंतर हा क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये अनेकदा विचारला जातो. डिफाइंड क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट, व्हॉट इज देअर डिफाइंड क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट, आणि हा क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट तुम्हाला काय करायचं आहे, डिफाईन करायचा आहे. आणि हा क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट डिफाईन करताना ते त्या पद्धतीने डिफाईन करायचं आणि शो करायचं की वेगवेगळ्या सॉल्व्हंटसाठी लिक्विडसाठी वेगवेगळा फ्रीझिंग पॉईंट आणि ज्याची के एफची व्हॅल्यू काय काय असेल ते तुम्हाला काय करायची आहे, शो करायची आहे. हा टेबल तुम्हाला द्यायचा आहे. नंतर या फ्रीझिंग पॉईंट कॅल्क्युलेशन वरनं मॉलिक्युलर वेट कशा पद्धतीने डिटर्माइन करायचं ते रिलेशन विचारलं जातं परीक्षेमध्ये. आणि या रिलेशनवर एक तर लोअरिंग ऑफ वेपर प्रेशरवर मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेशनसाठी विचारला जाईल सोल्यूटचं, किंवा इलेव्हेशन इन अ बॉइलिंग पॉईंटवर विचारलं जाईल, किंवा डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंटवर काय विचारलं जाईल, कॅल्क्युलेट द मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट. अशा पद्धतीच्या न्यूमरिकल प्रॉब्लेम परीक्षेमध्ये एक हा असेलच, आणि त्यासाठी तो न्यूमरिकल प्रॉब्लेम आपल्याला विचारला जाईल. तिसरा प्रश्न विचारला जाईल या याच्यावरती की बेकमन्स मेथड, व्हॉट इट इज देअर काय की मेथड फॉर डिटर्मिनेशन ऑफ डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंट, म्हणजेच कशा पद्धतीने या फ्रीझिंग पॉईंट काय करता येऊ शकतो आपल्याला डिटर्माइन करता येईल एक्सपेरिमेंटली, ती मेथड एक्सप्लेन करा असा म्हणून प्रश्न एक 4 मार्क्सला विचारला जातो किंवा 6 मार्क्सला विचारला जाईल, की जिथे तुम्हाला लेबल्ड फिगर द्यायची आहे आणि त्याच्यावरनं तुम्ही काय करणार एक्सप्लेन करायचं आहे अँड ते रिलेशन दाखवायचं आहे की जिथे 1000 W2 इंटू के एफ अपॉन डेल्टा टी एफ इंटू W1 हे इक्वेशन तुम्हाला दाखवायचं आहे. आणि आता ही चौथी क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी आहे, कुठली, ऑस्मोसिस, दॅट वी विल हॅव टू स्टडी. हा ऑस्मोसिस प्रॉपर्टी स्टडी करण्या अगोदर आपल्याला 1-2-3 टर्म्स आपल्याला काय करावं लागतील, पाहाव्या लागतील. पहिली तर आहे सेमी परमिएबल मेम्ब्रेन. सेमी म्हणजे काही प्रमाणात, परमिएबल म्हणजे जो परमिट करतो किंवा जो अलाऊ करतो तो अला मेम्ब्रेन किंवा परमिट किंवा परमिएबल. आणि मेम्ब्रेन इट इज अ कर्टन किंवा हा पडदा असेल, तर मग सेमी परमिएबल मेम्ब्रेन म्हणजेच काही प्रमाणात या साईडने त्या साईडला जाण्यासाठी जो अलाऊ करतो, जे मेम्ब्रेन किंवा जो पडदा अलाऊ करेल त्या मेम्ब्रेनला काय म्हणणार, सेमी परमिएबल मेम्ब्रेन. आणि म्हणून इथे संबंध कोणाकोणाचा आहे, सॉल्व्हंट आणि सोल्युशन. सोल्युशन म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये काय नॉन होलॅटाईल सोल्युट. मग इथे सॉल्व्हंट, प्युअर सॉल्व्हंट आणि सोल्युशनचा संबंध आहे. आणि एका साईडला प्युअर सॉल्व्हंट, दुसऱ्या साईडला सोल्युशन असेल, तर कोण कोण कुठल्या साईडने कोणाकडे जाईल या आपल्याला पाहायचं आहे. म्हणजेच काय, मग ते कोण ठरवेल, हा मेम्ब्रेन ठरवेल.
मग ही मेम्ब्रेन काय करतं, अ मेम्ब्रेन विच अलाउज द सॉल्वंट मॉलिक्यूल टू पास फ्रीली बट नॉट द सोल्यूट मॉलिक्यूल्स इज नोन एज सेमी परमिएबल मेम्ब्रेन. म्हणजेच काय, दोन कंपार्टमेंट केलेत आणि त्या दोन कंपार्टमेंटमध्ये एका साईडकडून दुसऱ्या साईडकडे जाताना एका साईडला प्युअर सॉल्व्हंट, दुसऱ्या साईडला सोल्युशन, की ज्याच्यामध्ये सोल्यूट आणि सॉल्व्हंट आहे. तर मग काय होईल, इथे सॉल्व्हंट मॉलिक्यूल त्या सोल्युशनच्या साईडला जातील. काय होईल, सॉल्व्हंट मॉलिक्यूल त्या सोल्युशनच्या साईडला जातील आणि ते सोल्युट पार्टिकलला सोल्युशन मधून इकडे सॉल्व्हंट कडे येऊ देणार नाही किंवा रिस्ट्रिक्ट करेल. अशा पद्धतीचे जे मेम्ब्रेन असेल त्याला काय म्हणणार तुम्ही, सेमी परमिएबल मेम्ब्रेन. अ मेम्ब्रेन विच अलाउज द सॉल्व्हंट मॉलिक्यूल टू पास फ्रीली थ्रू इट बट नॉट द सोल्युट मॉलिक्यूल इज नोन एज सेमी परमिएबल मेम्ब्रेन. आता सेमी परमिएबल मेम्ब्रेन कुठले कुठले आहेत, पीक ब्लॅडर, इट हॅज बीन युज्ड ॲज अ सेमी परमिएबल मेम्ब्रेन. बऱ्याच एक्सपेरिमेंट वापरला जातो, पर्चमेंट पेपर आहे एक. आणि मेम्ब्रेन अराउंड द प्लांट अँड ॲनिमल सेल्स, थीन लेअर ऑफ क्युप्रिक फेरोसायनाइड. हे अशा पद्धतीचे हे जे काही चार एक्झाम्पल्स आहेत, हे चार एक्झाम्पल सेमी परमिएबल मेम्ब्रेन म्हणून बऱ्याचदा वापरले जातात लॅबोरेटरीमध्ये किंवा मग इंडस्ट्रीमध्ये. हे अशा पद्धतीचे मेम्ब्रेन हे वापरले जातात. आता दुसरी टर्म आहे ऑस्मॉसिस. ऑस्मॉसिस म्हणजेच काय, की त्या सेमी परमिएबल मेम्ब्रेनमधून सॉल्व्हंट पार्टिकल सॉल्व्हंट साईडकडनं सोल्युशन साईडला जाण्याची जी काही प्रोसेस असते ही कशी घडते, आपोआप. आणि या आपोआप घडणाऱ्या प्रोसेसला, की ज्याच्यामध्ये सॉल्व्हंट पार्टिकल सॉल्व्हंट साईडकडनं सोल्युशन साईडकडे जातील, कुठपर्यंत, जोपर्यंत सॉल्व्हंट दोन्ही साईडचं जे काही वेटेज आहे किंवा कॉन्सन्ट्रेशन आहे हे जवळपास सारखं होत नाही, तोपर्यंत सॉल्व्हंट पार्टिकलला सॉल्व्हंट साईडकडनं सोल्युशन साईडकडे जायला जे अलाउड करेल किंवा जी प्रोसेस असेल की जी आपोआप होते, स्पॉन्टेनियस. इथे दिसतंय तुम्हाला हा काय, स्पॉन्टेनियस. आता ही स्पॉन्टेनियस म्हणजेच काय, नॅचरल, आपोआप. आणि अशा पद्धतीच्या प्रोसेसला काय म्हणतात, ऑस्मॉसिस. आणि म्हणून ऑस्मॉसिस इज द फेनॉमेना ऑफ स्पॉन्टेनियस फ्लो ऑफ प्युअर सॉल्व्हंट थ्रू सेमी परमिएबल मेम्ब्रेन इन टू सोल्युशन ऑर फ्रॉम द लो कॉन्सन्ट्रेशन कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन टू हायर कॉन्सन्ट्रेशन सोल्युशन सेपरेटेड बाय सेमी परमिएबल मेम्ब्रेन. या अशा पद्धतीच्या मेम्ब्रेनला, सॉरी प्रोसेसला काय म्हणणार तुम्ही, ऑस्मॉसिस. हियर वी हॅव सीन सेमी परमिएबल मेम्ब्रेन आणि ऑस्मॉसिस. शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये एक एक मार्कला सेमी परमिएबल मेम्ब्रेन आणि ऑस्मॉसिस ही परीक्षेमध्ये विचारलं जातं. आता आपण इथे वेट करणार आहोत, थांबणार आहोत, कारण की आपण कंटिन्युअसली दोन लेक्चर घेतले आहेत, त्यामुळे तुम्ही पण बोर झाला असाल आणि त्यासाठी हियर वी विल वेट अँड इथे आपण थांबणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण पाहिलं की क्वालिगेटिव्ह प्रॉपर्टी पाहिली, की क्वालिगेटिव्ह प्रॉपर्टी कशी होती, की डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंट पाहिली. नंतर आपण पाहिली व्हॉट इज देअर त्या डिप्रेशन इन अ फ्रीझिंग पॉईंटमध्ये आपण वेगवेगळ्या याचे हे पाहिले, आपण डेरिवेशन्स पाहिलेत आणि ते डेरिवेशन्स पाहिल्यानंतर वी हॅव सीन हाऊ टू कॅल्क्युलेट मग त्या फ्रीझिंग पॉईंटच
here we will wait, here we will stop.